हा खालून भुयारी मार्ग आहे, इथूनच आपल्याला खालून जाऊन माचीच्या इथे पोचायचं आहे। छत्रपती शिवाजी महाराज की जय। तर ह्या रोपने आम्ही आता इथपर्यंत आलोय आणि इथून आता आपण त्या झुंजार माचीला जाणार आहोत। तुम्हाला पण नाही जमत असेल तर तुम्ही पण रिस्क घेऊ नका। हां तेच तुम्हाला पण सांगण्याचा हेतू हेच की तुम्हाला पण जर जमत नसेल तर रिस्क घेऊ नका। तर आता आपण तिथूनच उतरून खाली आलो। आपण इथून असं खाली उतरलो आणि ह्या गुहेरी रस्त्यातून आपण जात आहोत। किल्ले तोरणा पुण्यातील या किल्ल्यावर आपण सह्याद्री रेंजर्स या ग्रुपमध्ये सहभागी होऊन ट्रेक केला होता। हा व्हिडिओचा दुसरा भाग आहे। जर तुम्ही पहिला भाग नसेल पाहिला तर तुम्ही वर आय बटनवर क्लिक करून आधी तो पाहावा, जेणेकरून तुम्हाला ट्रेकच्या बेस विलेज पासून माथ्यापर्यंतचा प्रवास बद्दल अधिक माहिती भेटेल। तर सुरुवात करूया आपण आपल्या दुसऱ्या भागाला व एक्सप्लोर करूया किल्ले तोरणा। त्या काळात या दरवाजाचा वापर करण्यात येत असे, खुफिया दरवाजा म्हणून। आणि जे आता तुम्हाला दाखवलं पाण्याचं टाकं ते इथेच आहे। तर आता आपण सरळ जाणार आहोत तिकडे, माझ्या मते मंदिर आहे, तर त्या मंदिराच्या इथे जाऊन आता आपण पाहणार आहोत। तर आता आपण आलो आहोत तोरणेश्वर मंदिराच्या इथे, पाठी पाहू शकत असाल तोरणेश्वर मंदिराची। छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला घेऊन स्वराज्य स्थापनेचे तोरणच बांधले असे म्हटले जाते। तोरणेश्वर मंदिरामध्ये आपल्याला एक शंकराची पिंड, चपेटदान मारुतीचं देखील दर्शन होतं। बाजूला देखील 2-3 मूर्त्या आहेत, पण त्यातली एक नंदी आहे आणि एक कुठली ती काय आपल्याला आयडिया नाही। तर तोरणेश्वर मंदिराच्या बाहेरच आपल्याला असे काहीतरी दगडाचे स्कल्पचर दिसतात, ते माझ्या मते तुळशी वृंदावन असावं। तुळशी वृंदावनचा सारखाच आकार वाटतोय। इथे पण 2 पिलर्स आहेत, तुम्ही पाहू शकत असाल। मला तर काय माहीत नाही, तुम्हाला काय माहीत असेल तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा याला काय बोलतात। माझ्या मते इथे हे पडक्या वाड्याचे अवशेष असू शकतात पुरातन काळामधले, कारण की आजूबाजूनी फक्त चारी साईडनी आपल्याला कंपाऊंड दिसतं आणि मधलं पूर्ण जे काय होतं ते आता सध्या काळाच्या अवघोषात जीर्ण झालेलं आहे। आणि इथे मोगाई देवीचं मंदिर आहे। तोरणा किल्ला हा 13व्या शतकात बांधला असेल अशी मान्यता आहे। किल्ला शिवपंत यांनी बांधले असे म्हटले जाते। याचा पुरावा म्हणजे गडावरील काही लेण्यांचा आणि अवशेषावरून असे दिसून येते की हा किल्ला शिवपंत यांचा आश्रम असावा। माझा कितपत आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय ते मला माहीत नाहीये। इथे तुम्ही पाहू शकत असाल जे की आता किल्ला ऑलमोस्ट जीर्ण अवस्थेमध्ये आहे, तर त्याचं सरकारकडून डागडुजीचं काम चालू आहे। आणि हे जे रोपवे आहेत त्या रोपवे थ्रू त्या 4000 फूट वरती ते लोक खाली जे काय विटा चुना बिना जे काय सामग्री लागत असेल ते रोपवे थ्रू ते लोक वरती इम्पोर्ट करत आहेत आणि इथे सगळं आणून ठेवलेलं आहे। इथेच राहतो बाबू, इथेच राहतो तू? कुठे राहतो? कुठे राहतो तू? राहतो कुठे? घर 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 कुठे आहे तुझं? नाही समजत? घर घर मम्मी पप्पा घाबरला। तुम्ही हे पाहू शकत असाल अजून एक पडका वाड्याचा अवशेष आहे। सरकारच्या मदतीने ते पडक्या वाड्याचं पुन्हा एकदा डागडुजीचं काम चालू आहे। तिथे कारागीर देखील बसलेले आहेत। मगाशी तुम्हाला मी त्या साईडला दाखवलं होतं की रोपवे थ्रू खालून विटा चुने बिने सगळं वरती इम्पोर्ट करत होते। तर माझ्या मते हेच जे काय असतील बांधकामाची कामं जे आहेत जीर्ण अवस्थेत त्याला मजबूतीचं काम सरकार देखील चांगलं काम करत आहे। आता आपली स्क्वॉड पुढे निघून गेली आहे, आपण पण आता आपल्या स्क्वॉडला फॉलो करत जाऊया। इसवी सन 1470 ते 1486च्या काळात बहामनी राजवटीसाठी मलिक अहमद यांनी हा किल्ला जिंकून घेतला। पुढे हा किल्ला निजामशाहीत आला। नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात आणला। याच्यावर काही इमारती बांधल्या। तर मगाशी आपण त्या पडक्या वाड्याच्या इथे होतो आणि तिथूनच आपण हा टार्गेट धरलेला ह्या ध्वजाच्या इथे यायचंय का, कारण की ह्या ध्वजाच्या इथूनच आपल्याला खाली माचीच्या इथे जाण्यासाठी ही पायरी आहे। बऱ्याच जणांना हे माहिती देखील नसेल। ह्या पायरीवरून आता तुम्हाला मी दाखवतो, असं खाली उतरायचं आणि आपली टीम तिकडे ऑलमोस्ट खाली उतरलेली आहे। शूट करत करत आल्यामुळे लेट झालाय। आपल्याला इथून असं जायचं आहे तिकडे, तुम्हाला जर त्या तिकडे दिसत असेल ती माची तर आपल्याला तिकडे जायचं आहे। तर आता राहुल खाली उतरत आहे। छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याची सुटकेनंतर अनेक किल्ल्याची पुनर्बांधणी केली। त्यात महाराजांनी 5000हून इतकी रक्कम तोरणा गडावर खर्च केला। तर आता आपण तिथूनच उतरून खाली आलो इथे आणि इथून आपल्याला ह्या आयन रोप आहे, तर ह्या रोपने आम्ही आता इथपर्यंत आलो आहे आणि इथून आता आपण त्या झुंजार माचीला जाणार आहोत।
तर झुंजार माचीला जाताना देखील आपल्याला खाली उतरल्यावर अशी फेन्सिंग दिसते आपल्याला, जे की रेलिंग्स बोलतात. का? कारण की इकडचा तुम्ही रस्ता पाहू शकत असाल, जर ही रेलिंग्स नसती तर खूप डिफिकल्ट झालं असतं इथून तिथे जाण्यासाठी. हे तर आत्ताच्या लोकांसाठी बांधले, पण महाराजांच्या काळामध्ये तर रेलिंग्स तर काय नव्हतेच त्या टायमात. तर त्या टायमाचे जे मावळे वगैरे कसे ये जा करत असतील त्याचा देखील आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. आता हा स्लोप पाहतो मी, जर इथे ही रेलिंग्स नसती आणि असा हा स्लोप असता म्हणजे स्लोप आहेच, आणि ही जर रेलिंग्स नसती तर इथून खाली जायला किती डिफिकल्ट झालं असतं. आणि पावसाळ्याच्या तर टायमाला त्या दगडांवरती शेवाळ देखील साठतं. बाकीचे पुढे गेले तर राहुल आणि मीच आहे आता इथे पाठी. सायली आणि शीतल तिथे पाठीच थांबल्यात, कारण की त्या लोकांना खाली उतरायला भीती वाटत होती. ते बोलले उतरताना उतरू, पण परत चढताना प्रॉब्लेम होणार. त्यामुळे मग त्यांना बोललो तुम्ही उगाच कष्ट घेऊच नका, तुम्ही थांबा इथेच. तर इथून तुम्ही ह्या दरीचा व्ह्यू पाहू शकत असाल. दूरपर्यंत खालपर्यंत ते झाडांचे म्हणजे अगदी मुंग्यांसारखे आकार दिसत असेल. आता क्लिअर आहे की नाही माहीत नाही, आता आमच्या डोळ्याने तर क्लिअर आहे, पण कॅमेरामध्ये तेवढं क्लिअर दिसत असेल वाटत नाही, कारण की फॉगी वेदर आहे, एवढं पण ऊन पडलेला नाही आहे. तिथूनच आता आपण आलो हा बुरुज, आणि त्या साईडने आपण खाली उतरून असं इथपर्यंत आलो. खूप लँडस्लाईड आहे, कारण की खडकी आणि माती आहेत, तर मग पाय सटकण्याची देखील दाट शक्यता आहे. इथूनच आपल्याला खालून जाऊन आपल्याला त्या माचीच्या इथे पोचायचं आहे. तर इथून तर असा कुठून जायला रस्ता नाही आहे, तो खालचा रस्ता जो आहे तो इथून माझ्या मते निघतो, आणि इथून येऊन फिरून असं कदाचित जायला लागणार आहे आपल्याला. तर तुम्ही पाहू शकत असाल समोरच झुंजार माची आहे. आता आपण इथून असं खाली उतरलो आणि ह्या गुहेरी रस्त्यातून आपण जात आहोत. आपला मित्र देखील आहे विवेक पुढे. तर हा माचीकडे आपल्याला घेऊन जातो रस्ता. इथे खाली बसून आपल्याला बाहेर जायला लागणार. अर्धे जण तिथे पोचले देखील आहेत ध्वजाकडे माचीजवळ. इथून पायऱ्या आहेत, तर ह्याच तटबंदीवरून आपल्याला चालत जायचं आहे तिकडे. विवेक आणि राहुल देखील आहेत आपल्यासोबत. सायली आली नाही, शीतल पण आली नाही. तेच बोलले मगाशी तुम्हाला जसं सांगितलं उतरू शकतो, पण परत चढताना वांदे होतील, त्यामुळे ते लोकांनी रिस्क नाही घेतला. तुम्हाला पण नाही जमत असेल तर तुम्ही पण रिस्क घेऊ नका. हां, तेच तुम्हाला पण सांगण्याचा हेतू हेच की तुम्हाला पण जर जमत नसेल तर उगाच रिस्क घेऊ नका. जर भीती वाटत असेल तर तिकडनंच तुम्ही एक स्टेप पाठी घ्या आणि थांबा तिकडे. नाही आलात तरी काय असं नाहीये. जर भीती वाटत असेल त्या पुढे स्टेप दाखवणं खूप ते बोलतात ना रिस्कीच असतं ते. नंतर जेव्हा महाराजांनी तोरणागडाची पाहणी केली तेव्हा किल्ल्याचे विस्तार पाहून महाराजांनी याचे नाव प्रचंडगड असे ठेवले. तुम्ही इथे पाहू शकत असाल, इथे पण एक पाण्याचं टाक आहे, पण त्या पाण्याची अवस्था खूप अशी शेवाळ साठलेलं आहे, हिरवं पाणी दिसतंय. तर ते पिण्यायोग्य पाणी तर नाहीच आहे, आणि त्याच्यामध्ये बरंच गाळ देखील साठलेला आहे. तर आता आपण ऑलमोस्ट माचीच्या इथे पोहोचलेलो आहोत. आपली पूर्ण स्क्वॉड इथेच आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तोरणा किल्ला मुघलांकडे गेला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव. जय भवानी. जय शिवाजी. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गजपती, गणपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवदान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, न्यायनीती धुरंधर, क्षत्रिय कुलावतंस, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. धर्मवीर संभाजी महाराज की जय. तर आता इथे आपण शिवगर्जना वगैरे सगळं देऊन झालं, आणि आता खालच्या साईडला एक्सप्लोर करणार आहोत. तर तिकडनं पण एक पॉइंट आहे, तिकडनं खाली चाललेलो आहोत.
ही पाण्याची टाकी. मगाशी तुम्हाला जसं बोललेलो पाणीमध्ये खूप गाळ आहे आणि शेवाळ देखील साचलेलं आहे. आणि आता आपण मगाशी तिथे वरती होतो, आता आपली स्क्वॉड आलेली आहे खाली, तर आपण ह्या साईडला एक्सप्लोअर करणार आहोत. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तोरणा किल्ला मुघलांकडे गेला. शंकराजी नारायण सचिवांनी तोरणा किल्ला परत स्वराज्यात आणला. इसवी सन 1704 मध्ये औरंगजेब बादशहाने तोरणा किल्ल्याला वेढा घालून हा किल्ला जिंकून घेतला. औरंगजेब बादशहाने तोरणागडाचे नाव बदलून त्याचे नाव फुतुलगाई म्हणजे दैवी विजय असे ठेवले. तोरणा किल्ला असा एकमेव किल्ला आहे जो लढाई करून बादशहाने जिंकलेला आहे. तर मगाशी आपण तिथे वर होतो आणि आता आपण फिरून खालून ह्या भुयारी मार्गा थ्रू इथे आलेलो आहोत. तर आता तिथून वरतून आपण शिवगर्जना बोलून आपण खाली तिथे भुयारी मार्ग आहे, तर तिथे जाऊन आता आपण ते टाकी देखील पाण्याची पाहिली. आणि या साईडला 2 चोर दरवाजे आहेत, तर ते मगाशी वरून येताना आम्हाला दिसलेले. ही कदाचित पाण्याची टाकी असावी जी आता सुकलेल्या अवस्थेत आहे. तर तिकडे राहुल बसला एका चोर दरवाजाच्या इथे. तर आता आपण चोर दरवाजात जाऊन पाहूया हा कुठे घेऊन जातो आपल्याला. हा प्रॉपर चोर दरवाजाच आहे. चोर दरवाजा म्हणजे खुफिया दरवाजा. इथून देखील गडावरती वेढा घातला असेल दुश्मनांनी वगैरे, तर त्यावेळेला मावळे या चोर दरवाज्यातून गडावरती प्रवेश करत असेल. तुम्ही खालचं पाहू शकत असाल, एकदम खोल दरी, बाजूला सगळी खडकं. खाली जायला तर प्रॉपर रस्ता नाहीच आहे, तिथूनच आता आम्ही पाठी परतत आहोत. तर तो तिकडे ध्वज दिसत असेल तिकडूनच आपण आता खाली माचीला गेलेलो. माची करून आपण आता आलो आहोत परत इथे आणि इथून आपण जाणार आहोत अजून पुढे काय असेल एक्सप्लोअर करण्यासारखं, तर ते पण आपण आता एक्सप्लोअर करणार आहोत. तर तुम्ही तिथे पाहू शकत असाल, दिसत असेल काय माहित नाही क्लिअर प्रॉपरली मला तर दिसतंय. तर ती एक ट्रेल आहे, तर तो देखील एक वरती येण्याचा मार्ग आहे तोरणा किल्ल्याचा. आणि ही तटबंदी, इथे एक बुरुज देखील आहे समोर. इथे खाली एक छोटं मारुतीचं मंदिर आहे, तर हे तुम्ही पाहू शकाल. चपेटदान मारुती, जे की आपल्याला प्रत्येक किल्ल्यावर मोस्टली चपेटदान मारुतीचं दर्शन होतं. शनिवार आहे. माझ्यासोबत चौघं होते, ते पण पुढे गेलेले आहेत, मीच राहिलं पाठी. इथेच आहेत ते लोक. तर तुम्ही पाहू शकत असाल तटबंदी कशी पसरलेली आहे, कशा प्रकारे तिथे बुरुज आहे. तिथून देखील पूर्णप्रमाणे असं पूर्ण जेवढा पण हा डोंगर रांग आहे ते पूर्ण तुमचं कव्हर केलेलं आहे तटबंदी. तर ही जी वरती तटबंदी दिसत असेल, ह्या तटबंदीवरूनच आपण आता आलो असं ह्या साईडनी. आणि इथे आम्हाला पाहायला भेटला तो इथे अजून एक द्वार आहे. पण पहिला आलो तो कोकण दरवाजा होता. तर हा कोणता दरवाजा आहे, इथे काय लिहिलं आहे काय पाहूया आपण. काय नाव तर दिलेलं नाही आहे या दरवाजाचं इथे. तर ही पण एक एंट्रीच आहे. ही कुठनं येते मला काही आयडिया नाही. तर तुम्ही पाहू शकत असाल ही एक एंट्री आहे. आणि इथे पूर्ण वरून आम्ही पाहत होतो तर ऑलमोस्ट म्हणजे जेवढे डेंजरस पॅच आहेत तिथे सगळीकडे रेलिंग्स आहेतच. तर ह्या दरवाजाचं काय नाव काय आयडिया तर नाही, ते कुठे लिहिलेलं पण काय बोर्ड वगैरे दिसत नाही आहे. तर आपण पुढे वळूया. मी दरवाजाचं बांधकाम पाहू शकत असाल पुरातन काळातल्या. आपण आलो आहोत खोकड टाकेजवळ. हा एक वाड्यासारखाच एक पडक्या अवस्थेत असलेला वाडा आहे आणि त्याच्या बाजूलाच हा खोकड टाका. पाणी पूर्ण सुकलेलं आहे. हिवाळ्याचे दिवस आहेत तरी पण पाणी पूर्ण सुकलेलं आहे आणि पिण्यालायक पाणी नाहीये. तुम्ही पाहू शकत असेल पूर्ण चॉकलेटी रंगाचं म्हणजे चिखलाचं पाणी आहे. आणि हाच तो वाडा. ह्या वाड्यामध्ये माझ्या मते जे इथे आता पुनर्वसन करत आहेत किल्ल्याचं बांधकाम वगैरे, तर ते लोकच इथे सध्या वस्तीसाठी आहेत. आणि इथे काही मंदिरांचे अवशेष आहेत, तुम्ही पाहू शकत असाल. आता हे कोणते देव आहेत, काय ग्रामदेवत असतील त्या टायमाचे देव जाणू, पण ते अवशेषांवरनं तर हेच जाणवतंय की हे मंदिरांचेच अवशेष आहेत. जाता जाता आपण तिकडे ते टाकं पाहिलं, तिथून आता इथे एक वाडा आहे. तर ते पाहायला जाता जाता इथे एक असं मला दिसलंय, तर तिकडे पण एक छोटंसं टाकं आहे आणि ही पूर्ण अशी वाटिकासारखं आहे. म्हणजे इथे अनेक प्रकारचे वृक्ष आहेत, त्यातले 2 तर मला फळांचे पण दिसत आहेत. तर असे अनेक वृक्ष आहेत इथे. मगाशी तुम्हाला दाखवलं सगळीकडे बांधकाम सुरू असल्या कारणाने इथे बरेच लोक वस्ती करत आहेत वाड्यांवरती वगैरे. हे सगळे दुरुस्ती करणारेच कामगार लोक आहेत, मजदूर लोक, हे लोकच सगळे इथे निवास करत आहेत सध्या तरी. लक्कडखाना, तर या वाड्याचं नाव लक्कडखाना असं आहे. तुम्ही आत तर नाही जाते कारण की आतमध्ये सगळे ते लोकच वस्तीसाठी आहेत, जे लोक इथे बांधकाम वगैरे करत आहेत. ते देखील काम सुरूच आहे. तर महाराष्ट्र शासन चांगलं काम करत आहे की जे आपल्या ऐतिहासिक वास्तू आहेत त्यांचं पुनर्वसन, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला देखील ऐतिहासिक वारसा पाहण्यास मदत होते. इसवी सन 1708 मध्ये सरनोबत नागोजी कोकाटे यांनी तोरणा गडावर लोक चढवून हा किल्ला स्वराज्यात आणला. यानंतर तोरणा किल्ला कायम स्वराज्यातच राहिला. तर तोरणा किल्ला एक्सप्लोअर करून झालेला आहे आणि बरंच काही आपल्याला पाहायला भेटलं असेल.
तुम्ही पण बघितलं असेल बराच व्हिडिओमध्ये. इतिहास देखील आहे या किल्ल्याचा, तो तुमच्यापर्यंत आता पोहोचलाच असेल आमच्या ह्या व्हिडिओद्वारे. तर व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. ज्याने पुढील व्हिडिओशी तुम्हाला सहज नोटिफिकेशन भेटून जाईल. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सी यू सून.